तुम्हाला आता बंद करायला सांगितलं होतं. मग त्याच्यावरती जावं हा, 1 मिनिट. आता परत करावं लागेल. पार्किंग किधर से करेगा तू? आता असं कसं आलं तर तुम्ही काय करणार? गाडी येते. डबल घेऊन गेला हाँ मैडम, वो मैडम इतना पैसा था तो ये लोग कैसा रहते थे मालूम है, डब्बा ही भर के लेके जाते थे। अच्छा ये बताओ, ये लोग आपको पानी देता था क्या? Bye.